आवनी किचनमध्ये सगळ्यांचं स्वागत। आज बनवणार आहोत चिकन फ्राय। त्यासाठी अर्धा किलो चिकन घेतलं आहे। त्यामध्ये टाकून घेऊया हळदी पावडर, मीठ, धनिया पावडर, जीरा पावडर, गरम मसाला, लाल मिर्च पावडर, अद्रक लसूण पेस्ट, लिंबाचा रस। सर्व मसाले मिक्स करून 20 मिनिटे ठेवून द्या। तेल तापत ठेवा। त्यामध्ये चिकन टाकून त्याला 15 मिनिटे फ्राय करून घ्या। मध्ये हलवत रहा। चिकन काढून घ्या। त्या तेलामध्ये कांदा, टोमॅटो टाका। थोडं हलवून त्याला झाकून ठेवा। लाल होईपर्यंत त्याला परतून घ्या। त्यामध्ये कोथिंबीर आणि चिकन मसाला टाका। फ्राय केलेलं चिकन त्यामध्ये टाका। त्याला हलवून घ्या।
मिनिटं झाकून ठेवून द्या. नंतर झाकण काढा, त्यामध्ये कोथिंबीर टाका, हलवून घ्या. आपलं चिकन फ्राय झालं आहे.